कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काल भैरव अर्थात महादेवांचा माधुर्य अवतार. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सविनय सहर्ष सादर आहोत एक पौराणिक गणनाट्य. काल भैरव अर्थात महादेवांचा माधुर्य अवतार. लेखक दिग्दर्शक प्रकाश भुवन, निर्माता मनोहर भंगते, सूत्रधार विनायक कोतवलेकर, संगीत निशांत कुसुम पिंके, वाद्यवृंद स्वप्नील पिंके, कृष्णा इंद्रकर, गायक शाहीन देवेंद्र धवन. सैन्याने सहर्ष चालवत आहे एक काल्पनिक वक्राट्य. सैन्याने सहर्ष चालवत आहे एक काल्पनिक पौराणिक गणनाट्य. कालभैरव अर्थात महादेवांचा माधुर्य अवतार. महादेवांचा माधुर्य अवतार. ब्रह्मदेवाय नमस्ते. ओम ब्रह्मदेवाय नमस्ते. ओम ब्रह्मदेवाय नमस्ते. ओम ब्रह्मदेवाय नमस्ते. हे पालन करता ब्रह्मदेवा नमो नमः नमो नमः. हे आधी करता जगत पिता ब्रह्मदेवा तुम्ही आमच्यावर प्रसन्न असाल तर आम्हाला प्रधान करावं. हे लोक प्राणी जन्मात येतो त्याला मृत्यू अटळ आहे. तुला अमरत्व अमरत्व सोडून तुला काय मागायचं असेल तर तुझा मागू शकतोस. मला ना सुद्धा वरदान द्यावी. देव दानव यक्ष गंधर्व यांच्याशी सामना झाला. तुम्ही शक्तीने आमच्या पाठीशी फेरा आता राजावर मधुरी पैठा पृथ्वीवरील विमंत झाले आणि त्यावेळी संसाराचं यज्ञ म्हणून त्यांना नाक त्रास दिला.
आणि ही गोष्ट त्या विष्णुदेवाला कळली. त्या वेळीच्या विष्णूला खास पतीने त्यांचा वध केला. आणि त्यावेळी त्यांच्या रक्ताची राक्षस नागाच्या मध्ये आणि त्यातूनच जे दोन विघात निर्माण झाले त्याच वेळी त्यांचा वध केला. त्यांच्या रक्ताची नागेश नागाच्या बंधनात पडली. त्यातून जे जीवन निर्माण झाले आणि ते दोघांचे आधी बसले. कैलास राणा शिवचंद्र मौळी इंद्र माथा मुकुटी झळारी कारुण्य शुद्धो भवदुःखहारी तुझी शंभो मज कोण तारी. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. पाहूया काय घडत आहे प्रमाणे. भक्ती थांबवली पाहिजे. आपल्याला भक्ती थांबवावी लागेल. आणि जर आपण थांबवली ना तर देवाला वाटेल की हे दैत्य आम्हाला घाबरले. तुमचा विनाश आहे. विनाश अकल आहे. अरे आम्हाला ब्रह्मदेवाचा वर प्राप्त झाला आहे. मला आमचा भरपूर बघायचा रे. ते काय घडतं त्या महाकालाचे भक्त आहोत आम्ही. ते आमचं तर ऐकणार नाही. ठीक आहे आणि
ब्रह्मदेवाच्या वरान दैत्य झाले बलवान ब्रह्मदेवाच्या वरान दैत्य झाले बलवान व्यक्त आहे विड्या कर्माभिमान व्यक्त आहे विड्या कर्माभिमान शिवशक्तीची नाही तुला दान शिवशक्तीची नाही तुला दान ब्रह्मदेवाच्या वरान दैत्य झाले बलवान ब्रह्मदेवाच्या वरान दैत्य झाले बलवान व्यक्त आहे विड्या कर्माभिमान व्यक्त आहे विड्या कर्माभिमान शिवशक्तीची नाही तुला दान शिवशक्तीची नाही तुला दान शिवशक्तीची नाही तुला दान शिवशक्तीची नाही तुला या पूर्वी जाऊन द्या तो पाहतो तर काय भयानक दृश्य वो भक्तांची चालेल की विडंबना हा राग येणं लहान आहे काय करावं फळीत जगणं म्हणजे लहान आकाशाला फळ लागते तेव्हा माझी ब्रह्मशैली उभी राहते सकाळच्या वेळेस फळ लागते तेव्हा माझ्या पायाचे तळवे रुजतात मग ते भागात जेव्हा फळ लागते तेव्हा माझ्या हाताची बोटे वाढतात आणि गणित आपण सापडलं नाही तर माझी ही शैली पिंपळाच्या पाराला बांधून मला सापडलं म्हणजे गळे लागली आता कशी वेळ आली काय करावं बरं नारायण आलं लक्षात ब्रह्मदेवाच्या वराने या पृथ्वीत लावली तो थेट उपस्थित झाले आणि शिवशक्ती भक्ती तरी बाधाम दिले ही वार्ता सर्वप्रथम एक घडीला कारण आहे तेव्हा आपण प्रथम नेत्राकडे वळूया चला नारायण नारायण शेवटी आमचा सुगावा खेळ इथपर्यंत पोहोचलं असतं जवळ घेता घेता माझ्या खाली आलो सावरच्या वेळीला आजचं अरे नारायण तू जेवण करता असं तिथे नाही अरे बहिणी अरे याचं काय नाही का म्हणल्याशिवाय तू आपल्याला लिहिणार नाही बा नारायण निमूटपणे कैलास सापडला आणि इथाच्या भोळ्या शंकराला नावा तिथे भक्ताचा अंश आज होऊन राहील जीवाचा भाग आहे आणि म्हणूनच आपल्याला सावधानतेचा विचार करायला आलोय म्हणजे काय म्हणायचंय काय नाही बा तुला त्या विनाशासाठी काय सांगतोय नारद आहे हे खरं आहे की खोटं तो हरेश्वर नवीचा त्या ठिकाणी पहा हनुमान कवी ऋषीनं त्याच्या कुटुंबियाने त्या अर्थाला आहे डोक्यात असणार घटना घालवायची होती. लाख